नमस्कार मित्रांनो, अक्षय इंगे टेक या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे। आज आपण या संदर्भात व्हिडिओ बनवला आहे की मित्रांनो, एका फौजी शेतकऱ्यासोबत राजस्थानमधील अजमेरमध्ये मोठा स्कॅम झाला आहे शेळी पालनामध्ये। तर तो स्कॅम काय आहे किंवा कशामुळे स्कॅम झाला, तर तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून शेळी पालनामध्ये गुंतवणूक करू नका। हा पहिल्यांदा स्कॅम बघा व मग विचार करा की शेळी पालन करायचे की नाही। याबद्दलचा आम्ही संपूर्ण व्हिडिओ आपलं जे सबस्क्राईब बटन खाली आहे त्याच्या खाली आपण लिंक टाकली आहे, तो जाऊन पूर्ण व्हिडिओ पाहू शकता। हा स्कॅम काय आहे, कोणचे कुठून शेळ्या आणल्या। आमच्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा